चला आज हा गजरा करायला बघूया. साहित्य लागणार आहे पिवळा दोरा, हिरवा दोरा. मी 3.25 mm ची सुई आहे, कात्री. स्लिप नॉटने सुरू करूया. हिरव्या रंगाच्या आपल्याला चेन्स करून घ्यायच्या आहेत. ऐंशी चेन्स करणार आहोत आपण. 9, 10 आपण 80 चेन्स करून घेऊया. दोन गजरे करणारे म्हणून 80 चेन्स हिरव्या रंगाने 2 करून घेतल्यात. गजरा सुरू करूया पिवळा दोरा घेऊन. तुम्ही तुमच्या चॉईसचा घेऊ शकता, पांढऱ्या दोऱ्याने पण करू शकता, लोकरीने किंवा पिवळा. 50 चेन्स घालून पुढे आपण 5 एक्स्ट्रा चेन्स घातले आहेत टर्निंग साठी म्हणून. अगदी सोपा गजरा आहे, खूप सुंदर दिसेल. मी डबल क्रोशा केलाय. एकाच चेन मध्ये 3 डबल क्रोशे करायचे आणि पहिल्या 2 चेन्स आपण काउंट करतोय. परत 2 चेन्स घालून त्याच खालच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करायची. एक्झॅक्टली पुढच्या चेन मध्ये फोकस ऍडजस्ट केला जरा. पुढच्या चेन मध्ये स्लिप स्टिच घालून परत 2 चेन्स घालायच्या. 1, 2. सेम चेन मध्ये खालच्या बेसच्या 3 डबल क्रोशे घालायचे. दोन, 3 डबल क्रोशे, 2 चेन्स, स्लिप स्टिच करायचा, सेम स्टिच मध्येच करायचा. आता नेक्स्ट स्टिच मध्ये ते बारीक बारीक असतं आणि ओढलं जातं, त्यामुळे नीट बघायला लागतं. परत स्लिप स्टिच करायचा, 2 चेन्स, तीन डबल क्रोशे. दोन चेन्स, स्लिप स्टिच, नेक्स्ट स्टिच मध्ये परत स्लिप स्टिच, 2 चेन्स, 3 DC, दोन चेन्स, स्लिप स्टिच. तुम्ही बघत असाल आत्ताच ते टर्न व्हायला लागलाय प्रोजेक्ट. असा शेप आपोआप त्याला गजऱ्याचा येत जातो आणि असे तुम्ही 50 ज्या साखळ्या आहेत त्याच्या प्रत्येक साखळीमध्ये एक एक पाकळी करायची. करून झालेले आहेत.
लास्टचा एक राहिलाय तेवढा मी कम्प्लीट करते. एका लास्टच्या चेन मध्ये एक पाकळी राहिली ती करते कम्प्लीट. सुंदर रंग आणि सुंदर टेक्स्चर असल्यामुळे मस्त दिसतोय गजरा. छान आहे ना हे प्रोजेक्ट, करायला सोपं, पटकन होणार. दोरा कट करून घेऊ. एक साखळी घातली होती आणि दोरा कट केला. थोडा शेप त्याला नीट देऊन घ्यायला लागेल, करताना असं ट्विस्ट झालेलं असतं ते सगळ्या पाकळ्या एका डायरेक्शन मध्ये करून घेऊया. खूपच क्लासी झालाय. नवऱ्या मुलीला असेल किंवा आपल्याला गजरा आपल्या अंबाड्यावर पण, अशा साडीवर, कॉन्ट्रास्ट साडीवर अंबाड्यावर पण छान दिसेल. मोठ्या नाकाची सुई घेतलीये क्रोशाची. क्रोशा म्हणजे शिवणाची सुई आहे, पण लोकरीसाठी असते ना ती. त्यातून त्या हिरव्या दोऱ्याची जी दोरी ठेवली होती ती हे करून घेतली, ओवून घेतली. तुम्हाला कॉर्नर मी हे थोडं ऍडजस्ट करून घेते तोपर्यंत. ते कॉर्नर मध्ये पांढरा जो गजरा ठेवलाय ना त्याची पण लिंक मी देते आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन मध्ये. ते तुम्ही तेही प्रोजेक्ट करू शकता. सेंटर मधून साधारण सगळ्या पाकळ्यांमधून हा हिरवा दोरा मी ओवून घेतेय, म्हणजे हातात बांधायला ती एक दोरी सारखं होईल आणि हिरव्या रंगामुळे ते देठ असल्यासारखं पण दिसेल. मस्त रेडी झालेला आहे आपला गजरा. एकदा घालून बघते जस्ट हाताचं माप. तुम्ही तुमच्या हाताच्या मापाप्रमाणे करा, पण जनरली मी 80 आणि 50 जे सांगितलंय ते बरोबर होतं. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सायनिंग ऑफ मीनू. बाय बाय.